हांव आतां जो उबो आसा आनी म्हाज्या फाटल्यान तुमी जी वास्तू पळयता जी सामकी भग्नावस्थेन आहा, ती अर्दी वास्तू मोडलेली आसा आनी अतिशय दुरावस्था ह्या वास्तूची जाल्ली आसा. तर ही वास्तू ही कितें नेमकी? तर ह्या वास्तूक खूब व्हड ऐतिहासीक अशें म्हत्व आसा. कारण आतां जो हांव आसा हो संगमेश्वर हांगासर आसा आनी म्हणजे गोवा बॉम्बे हायवे जो आसा आनी जो संगमेश्वरच्यान रत्नागिरी हायवेच्यान लागींच हें जें हायवेच्या कुशीकूच संगमेश्वर हें जें शहर वसलां, त्या संगमेश्वर शहरान हांव मुद्दाम येयल्लो. कित्याक तर ह्याच वास्तून हो जो देसाईंचो वाडो जो आसा, म्हणजे जो आमकां इतिहासान उल्लेख मेळटा की संभाजी महाराज आनी कवी कलश ह्या दोगांक जे कैद केल्ले ते संगमेश्वरी देसाईंच्या वाड्यान ते राविल्ले, देंवल्ले आनी मागीर मोगलांक ही गजाल कळ्ळी की छत्रपती संभाजी महाराज आनी कवी कलश हे दोगूय हांगासर आसात. तेन्ना हांगाच्यान तांकां कैद केल्ले आनी मागीर तेंचे हालाल करून मागीर फुडलो इतिहास सगळो आमकां खबर आसा, तांकां जिते मारिल्ले. तर ह्याच वास्तून संभाजी महाराज आनी कवी कलश हांकां मोंगलांनी हांगाच्यान अटक केल्ली, तांकां ताब्यान घेतलेले आनी मागीर तांकां दिल्ली फुडें व्हरून तेंचे जे हाल केल्या ते आमी वाचले आनी कशें तांकां जिते मारले. पूण सांगपाक खूब आमी हांगासर फुडें जर पळयत जाल्यार सांगपाक खूब वायट दिसता की ही एदी व्हडली वास्तू, ऐतिहासीक अशी वास्तू जंय छत्रपती संभाजी महाराजांचे हांगासर पदस्पर्श लागिल्ले आनी हांगा तांकां अटक जाल्ली. तर ह्या वास्तूची अशी जी दुर्दशा जाल्या ही खूब पळोवन खूब वायट दिसता. आमी जर पळयत जाल्यार वाडो कसोच आसा हो, वयर नळे आसा, थोडे नळे त्या वटेन पडल्या, मागीर मदेर आसा ते सुद्दां पडले आनी ही अशी अतिशय दुरावस्था ही जाल्ली आसा. तर खंय तरी खूब वायट दिसलें हांगासर येवन पळोवन की ह्या येदे व्हडल्या ऐतिहासीक म्हत्व आसलेल्या वास्तूची ही दशा जाल्या. तर खंय तरी महाराष्ट्र सरकारान तेजेर लक्ष दिवन ही वास्तू परत ती सारकी करपाक जाय, ती मेनटेन दवरपाक जाय आनी तेजें स्मारक जें आसा तें खूब जावपाची गरज आसा. सो आतां आमी बघितलं, आमी संगमेश्वर ह्या ठिकाणी आहोत. संगमेश्वर एक खूप ऐतिहासिक असं ठिकाण आहे आणि इथं आम्ही आता मंदिरात जे आलेलो आहोत ते मंदिर आहे संगमेश्वर येथील कर्णेश्वर मंदिर. सो आता हे मंदिर आपण जर बघितलं तर खूप जुनं आहे. आपल्या सोबत इथले गुरुजी आहेत, पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. म्हणजे आपलं नाव काय? माझं नाव गजानन विठ्ठलिंग गुरव, कर्णेश्वर मंदिरचे 15व्या पिढीचे पुजारी, पुजारीनी कब्जेदार आहे. म्हणजे तुम्ही आता तुमची पिढी 15वी आहे जी पूजा करता. आम्ही ज्यावेळी इथे आलो शृंगारपूरला म्हणजे संगमेश्वरला, तिथे आम्ही एक ऐकलं होतं की संभाजी महाराज आणि कवी कलश ह्यांना देसाईंच्या वाड्यात अटक झाली होती मोंगलांकडनं. बरोबर. त्याची नेमकी माहिती तुम्ही काय द्या? नाही, त्याची नेमकी माहिती असं काय नाही, फक्त एवढंच आहे, लोकवार्ता आहे ना ती. कवी कलशन ते न्याय निवाडा करण्यासाठी आले होते छत्रपती संभाजी. त्यावेळेला तिथं त्यांचं पकडलं गेलं, एवढंच म्हणजे इथून पकडलं गेलं सरदेसाईंच्या राजवाड्यात. म्हणजे तिथून मग तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथेच हत्या झाली. तिथे इथून पकडल्यानंतर मग तिथे हत्या झाली त्यांची. आणि इथे ते शृंगारपूरहून येत होते संभाजी महाराज? नाही, ते पन्हाळहून इकडे येत होते. शृंगारपूरला जाताना नेलं ते पायवाटे. म्हणजे संभाजी महाराज कवी कलशांना पकडून शृंगारपूर वाटे नेलं. आणि इथे शृंगारपूरचं मंदिर सुद्धा आहे का खाली? नाही, इथे खाली कुठचं मंदिर? खाली संगमेश्वर मंदिर, 3 नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री. आता पुरातन मंदिर आता नवीन बांधलंय त्यांनी, देवीचं तुळजाभवानीचं देऊळ बांधलंय आता शृंगारपूरला. शृंगारपूर आणि संभाजी महाराजांचं काय नातं होतं? त्यांची सासूरवाडी येसुबाईंचं माहेर शृंगारपूर. शृंगारपूरला आल्यानंतर इथे येत होते संगमेश्वरला. आणि इथे शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी पण पूजा करायला पूजा करायची या मंदिरात. आता छत्रपती संभाजीची सासूरवाडी येसुबाईचं माहेर. त्यानंतर छत्रपती संभाजी आले की खाली संगमेश्वर मंदिरची, ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून मग तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथे समाधी. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ ओढबुद्रुक तुळापूर गाव आहे, अहमदनगर रोडला. आणि तिथे एक संगम आहे भीमा, भामा, इंद्राणीचा.
तिथे समाजांची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ कोकण, गमिनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. हा, इथं कोणत्या नद्यांचा संगम? अलकनंदा, वरुण आणि शास्त्री अशा 3 नद्यांचा संगम. अलकनंदा, वरुण आणि शास्त्री 3 नद्यांचा संगम आहे हा. आणि संगमावरील संगमेश्वर मंदिर. आणि हे कर्णेश्वर, हे कर्णेश्वर. आणि पुढे आहे तो देसाईंचा वाडा, सरदेसाईंचा. तिथं अटक झाली त्यांना. आणि त्यांना इथनं शृंगारपूर वाटे पुण्याला नेलं. बरोबर आहे. असं शृंगारपूर म्हणजे ह्या बाजूला बरोबर. कोल्हापूर वाटे. हा, कोल्हापूर वाटे. त्याच्यावरती मग कराड पाटण, प्रचितीगड. सो आता तो देसाईंचा वाडा आहे, तिथं काय वाडा उरलेला नाहीये ना, तो आता पडला. तो त्याचे वंशज आहे, वाडा उरलेले काय नाही, पडला. फक्त चौतर आहे. आणि तो सरदेसाईंचे वंशज आहे, त्यांच्या ताब्यात आहे तो. बाळदेसाई, बाळासाहेब देसाई, त्यांच्यावर. या गुरुदेव दत्त. नमस्कार. धन्यवाद.